खाली बघ तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज तुमका माहिती आहे तसं अंगणेवाडी आहे. मी अंगणेवाडीक जात आहे. तर आता वाजले 7:30 वाजले. माका येऊकच बोललेले मित्र की 7:30 वाजता ये कट्यावर, पण हयच 7:30 वाजले. ते बघूया आता थोडं उशीर जातलो तर आम्ही आता जाऊया. पप्पांच्या रिक्षेने जातलो कट्ट्यावर जातलो आणि थैनानंतर मग बसने जातलो बघूया. तर जाऊया आता आम्ही. या पप्पा पण गेले ते बघा पुढे आणि आता आम्ही जाऊया. तर मित्रांनो आम्ही कट्यावर पोहोचलो आणि तन्मय मित्र जो माझ्यासोबत हा. तर आम्ही अंगणेवाडी म्हणजे जत्रा स्पेशल या बसमध्ये बसलो आणि आता जास्त गर्दी नाही कारण सकाळची वेळ आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही बघू शकता हे जे सगळे गाडी आहेत ते अंगणेवाडीक जाणारे आहेत. खाली करायची आहे. विद्या कुठे असतील आणि त्याची नियंत्रण अंगणवाडीचं पोलीस नियंत्रण आज घेत आहे. 5 मिनिटं 2 मिनिटं आम्ही अंगणेवाडीक उतरलो आणि हो दुकान आमच्या पुढच्या बसने येलो. तर मित्रांनो तुमका वाहनांवरून समजात की भाविकांची किती गर्दी आहे ती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की दर्शनाची रांग ही केवढी मोठी यासाठी. आणि हे माझे 2 मित्र आहेत ज्यांच्या बरोबर मी अंगणेवाडी फिरा केलंय. खाजगी पार्किंगच्या ठिकाणी माणसं आहेत. स्वतःचे पहा तुमच्या कुटुंबाच्या गरजेनुसार बरं 50 रुपये खरेदी करा. किती रुपये? 6 प्लेट 50 रुपये. रमेश मोडक बबली दिसत. तर मित्रांनो आम्ही आता थोडा नाश्ता करू गेलो मित्रांसोबत. बनवलेला मँगो ज्यूस
मुंबई पाइनएप्पल लस्सी, मुंबई मँगो लस्सी, साईराज ह्या तुमका माहितीच असतात वस्त्रकला दुकान ज्यामध्ये मालवणी प्रकारची वेगवेगळी अशी टी शर्टा मिळतात. दाखव दाखव तर मित्रांनो अंगणेवाडीत फिरायला नाही झाला तर आम्ही आता कट्ट्यावर येऊन पोहोचलो. तर हे सगळे जत्रा स्पेशल अंगणेवाडीचे बस आहेत. बघ खोलता तरी अडे ना खोल. दाखव अडे दाखव उलटा कराने दाखव उलटा कराने दाखव. दिला दिला रे का तुका काय काय घेतलं बरा हा. तर मित्रांनो तुम्ही बघितलाच असाल की किती गर्दी होती ती म्हणजे तरी पण इतकी गर्दी होती म्हणजे जास्त गर्दी नव्हती कारण ती सकाळीच गेलो आम्ही त्याच्यामुळे जास्त गर्दी नव्हती. पण संध्याकाळपासून जसे दुपार झाले जसे 1-2 वाजले तसे आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा खूप गर्दी वाढायला लागली आणि तेव्हापासून म्हणजे 2 वाजल्यापासून मग गर्दी वाढत जातात ती रात्रीपर्यंत कारण रात्री संध्याकाळचे खूप जण जातात तर रात्री खूप गर्दी असतात म्हणजे अशी खूप चलाकाव जास्त जागा नसतात की खूप गर्दी असतात. तर आम्ही दररोज दुसऱ्या दिवशी जातो पण ह्या वर्षी मित्रांनी म्हणायला लागले की म्हणजे ते मित्र त्यांना सांगले की जाऊया म्हणून आज पहिल्या दिवशी तर एका संध्याकाळी जायचा होता त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की सकाळी आम्ही जाऊन येऊया पहिल्या दिवशी तर पहिले पण सकाळी जाऊन येऊया. तर म्हणून मग आम्ही सकाळी गेलेलो आणि आम्ही आता दुसऱ्या दिवशी पण जातलो आम्ही म्हणजे तेव्हा मित्रांबरोबर गेलो आणि आता आम्ही म्हणजे घरातले फॅमिली त्यांच्याबरोबर जातलो आम्ही दुसऱ्या दिवशी जातलो आहे ते तो पण व्हिडिओ टाकतलो आहे. तर ह्यो पण बघलास त्याबद्दल थँक्यू आणि तो पण बघा त्याच्यात कारण आम्ही संध्याकाळी जातलो त्याच्यामुळे त्या ठिकाणी जी लाईटिंग आणि केलेली असतली ती तुमका दिसत त्या व्हिडिओत त्याच्यामुळे एकदम असा देऊळ सजान दिसताला तर आपण तुमका दिसत त्याच्यामुळे तो पण व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.